माझ्या घरात घरी आहे. पण तुम्ही मला सांगा काय नक्की तुम्ही कोण आहात? कोणात? म्हणजे मी कोण आहे तुला कळलं पाहिजे. अरण्यात बसती स्थानवास ब्रह्मानंद स्वामी आहे. म्हणजे दिलेलं सत्व पूर्ण करण्यासाठी या मार्गाने जात असता तुमच्या मनात. माझा जीव आज माझ्या मनात तुम्ही आलात म्हणा आणि ते सत्य करण्यासाठी आज तुमचा मार्ग मी राखलो. म्हणत नाही ही पोरगी माझ्या मनात भरली. मी मार्गात आले तुमच्या हो पण माझ्या मनात भरली आहे आणि ती भरलेली पोरगी मला मिळवायची आहे. हो पण म्हणा म्हणजे काय एक पोरगी पाहिली होती माझ्या मनात. तिथे गोरे गोरे गाल तिथे काळे काळे बाल धुमकत मुरडत चालली होती धुमकत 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 मुरडत चालली होती मनामध्ये भरली होती एक पोरगी एक पोरगी तिथे गोरी गोरी बाल तिथे काळे काळे बाल तुमकत मुरडत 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 तुमकत मुरडत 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 चालली आहे मनामध्ये भरली होती ही पोरगी अरे ही पोरगी ही मनामध्ये भरली होती एक पोरगी एक पोरगी अशा प्रकारे